नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा राज्य न्यूज लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आणि हिंगोली जिल्हाधिकारी ऋषेश जयवंशी सर यांनी हिंगोलीमध्ये कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता कोरोनाची रुग्णसंख्या दिवसेंदिवस वाढत असल्याकारणाने हिंगोली जिल्ह्यामध्ये 7 दिवसाची संचारबंदी लागू केली आहे. खरं म्हणलं तर ही संचारबंदी 1 तारखेला 1 मार्चला सुद्धा लावण्यात आली होती. अशी संचारबंदी 1 मार्च ते 7 मार्चपर्यंत लावण्यात आली होती. आता ही दुसरी संचारबंदी आहे. ही संचारबंदी कालपासून म्हणजे 29 तारखेपासून 4 एप्रिलपर्यंत चालणार आहे. आणि या संचारबंदीच्या पार्श्वभूमीवर मी सध्या हिंगोली येथे आहे. हिंगोली जिल्हा ठिकाणी आहे. आपण पाहू शकता की मी गांधी चौक परिसरामध्ये आहे. आणि आपल्याला मी दाखवू इच्छितो की गांधी चौक परिसरामध्ये हिंगोलीकर जे हिंगोलीवासी जे आहेत ते दुकानं बंद ठेवून संचारबंदीला प्रतिसाद देताना आपल्याला दिसत आहेत. हिंगोली जिल्हाधिकारी ऋषेश जयवंशी सर यांच्या संचारबंदी जी यांनी लागू केलेली आहे त्या संचारबंदीला व्यापारी वर्ग जो आहे तो प्रतिसाद देताना दिसत आहे. आपण पाहू शकता की मी सध्या गांधी चौकात आहे आणि इथे सगळे दुकाने हे कडकडीत बंद आहेत आणि नागरिकांचा शुकशुकाट पाहायला मिळत आहे. नागरिक हे रस्त्यावर फिरताना आढळून येत नाही आहेत. अत्यावश्यक कामं असेल तर अत्यावश्यक मेडिकल दुकानावर शॉपवर वगैरे जायचं असेल तर नागरिक घराच्या बाहेर पडत आहेत. पण एकंदरीत विनाकारण नागरिक घराच्या बाहेर पडत नसल्याचं इथं हिंगोली जिल्ह्याचं सध्या चित्र आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता की मी हिंगोली येथे गांधी चौक परिसरामध्ये आहे आणि व्यापारी वर्गाने यावेळेस हिंगोली जिल्ह्यामध्ये कडकडीत संचारबंदीला कडकडीत दुकाने बंद ठेवून प्रतिसाद दिलेला आहे. आणि कोरोनापासून वाचण्यासाठी हिंगोलीची जनता ही कोरोनाला प्रतिसाद देताना दिसत आहे आणि कोरोनाला हरवण्यासाठी सज्ज झालेली आहे असं तरी एकंदरीत चित्र पाहायला आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता की एकही नागरिक असा शुकशुकाट झालेला आहे. भयान शांतता हिंगोली जिल्ह्यातील गांधी चौक परिसरामध्ये आपल्याला दिसत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये कोरोनाची रुग्णसंख्या सध्या 590 पार गेली असं म्हणायला हरकत नाही आहे. आजचा अहवाल आजचा येईल तो वेगळा असेल. आणि ही जी परिस्थिती पाहता हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी ऋषेश जयवंशी सर यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये कडक संचारबंदी लागू केलेली आहे. ही संचारबंदी 29 तारखेपासून 4 एप्रिलपर्यंत चालणार आहे. आणि अशाच पद्धतीनं 7 दिवस संचारबंदीला प्रतिसाद द्यावा. विनामास्क सोशल डिस्टन्सिंगचं पालन न करता फिरू नये आणि मास्क घालून संचारबंदीला प्रतिसाद द्यावा आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन करावं असे आवाहन हिंगोली जिल्हा स्थानिक प्रशासनाकडून होताना दिसत आहे. आणि हिंगोलीकरसुद्धा त्या प्रतिसाद देताना दिसत आहेत. कारण आपण पाहू शकता की सगळी मी तुम्हाला हिंगोली जिल्ह्यातील परिस्थिती दाखवली. भयान शांतता कोरोनापासून वाचण्यासाठी हिंगोलीमध्ये संचारबंदीला जनता प्रतिसाद देताना दिसत आहे. आणि एकंदरीत कोरोनाचा जो आकडा वाढत आहे काळजी घ्या, सुरक्षित रहा, घरी रहा असे आवाहन जिल्हा स्थानिक प्रशासनाकडून होताना दिसत आहे. दिनेश कुलकर्णी, युवा राज्य न्यूज लाईव्ह, हिंगोली.